रात्री मागा एक सोपर पडले स्वप्नाला एकटी यात्रिस्ता चेड वाचोयले तात भायर गाणा सोन्ने मोठे दोळकून चोयताले ते चेडू मिस्ता कॉमेडियन गेले ते म्हाका सोन पडलो मुरगोडटाले मोज्या हांग्याक आपाली बाबूय ते हेटाले ते मुळोन सोन हांवें उशे बसले उठोन चोयल्यार शेजारचे माजर पांये देंवताले उठोन चोयल्यार शेजारचे माजर पांये देंवताले माजर देंवताले मुगे चेड्या माजर देंवताले दोन गुरसाको एक देखो चोड नालोले वगार पडाको आगे माय सोगले मोठे मग भोगा कुले नाही माझ्या मालिके मोठली वगार पडले आडसला काप घालपो चादरीचा एडा बाबा जाय वगार कुल्यातले तुमका मायग्या चाजू केसो हाय ते आवय बरे आहे मी गे माय पाळ पण माकी ते नाही सले ये सोड बाबा तुक बरे चोड चयला आय सरी के पाय भितर वस बरो नाव पोलाय आणि पायग्या फात घाल रेडी माय तू मग काय सारखोता आवय हॅपी आव अरे हॅपी आव माय चोड न माग जन आलोयच्या मागे पुरा सावर चालले काशा आणि माग फडा गात पडल चलत भितर तो पायगे हातात तो गाण्याचा पायगे हात घाल बेगी चल आज रे ಹೆಂಗೆ ಬೇಡ ಸಾಪ್ ಕಡಪನ ಚೂ ತೊಳಾದು ಕಡಪನ ಮಾ ಅತ್ತ ಬೋಡ ಮಾತಾಡಿ ಚಡ್ಯಾ ಭೋಗ ಹಾಕೊಂಡ ನಿಜ ಚೋಡ ಕೆಸ ಆಯ್ತು बरोस मुगा ओ माय माय अजून माय रे तुका माहिती स्वतः तुझ्या केस पिकवला रे माय बुडू माका माय केस पिकल नाही पण बॉल बॉल आहे ते इजले त्या बॉल मारले बॉल फेडवायचा आता होय रे माझी बटन धरी मानचोय रे पेटाय कॅच नाही दागिना बऱ्या चोडा आणले थोडा सरी करू. बाबा शेड्या पैदा बाबा बरोड यो बाबा बरोड यो हाड पडो राव ओ बोरोड ओ जो पा दिवड अरे बाबा दिवड पडा का तसा त्यांना दिवड पास चाललो पूजा जाणू पूजा स्वतः मागे सांगतो तुका राव ये की जागा विरतायशी माय देव तिथले पाट माग त्रास साथ आहे माग पडू चलत नु अरे लाखो माताना जका उलायचा रे आगे मुझे मासनो पोल दिके सांभाळ तुके पोत पोतून पडा ते सोबिला का त्या बोलो पाल्लो आहे अरे बाबा चोड लायका कापड माता लाईट प्रश्न पहिले तोंडा बल्ब गेलो नाही बटन बंद केलं अबे हॅलो आजूजू शिकला दूध शिपे कोला कोको कोला टॉप कोला आवाज कोको कोला हम दिया बेटा बाबा आपण सांगतो तुक दिया बेटू तुक स्टाइल आकी दिए सांग स्टाइल तुझ्या रगत शिजत त्यात अरे आता नुगा बात मी तशीच फोन टाकू चढ्या तुझ्या दल कोर पहिलोडायस नु कर पाई ते तुझी काय तू हात खुलच्या हाताची टाकली काय मरे आगे माय तो कुलच्या नो तो हिपोपोटामस इतका बनवस कसा बनवस रे तापड माताला जीवडा मुग्या चढा मामा मोठा सोयरे गेला जमलायला रे गाड दौडाय त्याची खूप दौडाय करेंगे गाडिया कुमातो सुड्या मार तू जाता खजारो तो मध्ये येत नाही की तू फुटबॉल के नामना मध्ये येतात बोलू बा घरी दिना रे माय लास्ट तुझा तुझ घे सांभाळ की माय माय निमार तुको शेक पडो मी हॅलो आजूजू ay भेटला साहेबा बघस आविसराले तणा चिव घाले गुया बरे चाचारे म्हणून पेंटर म्हणना देणे बाबा
आणि ते 8 वार म्हणजे 8 वार न्हू 8 वार तुका आवाज येता साकबार बी गेल्या ते बरी हा मना लागीत रे लाय चल मग माय लाय चल बापरे एक सांगू पहिले सुट झालो भुरग्यांक हाडा रे ते सगळे बरी हा सगळे बरी हा तू जाता काजारू जाता जाता थोडं माहित चचाले त्या लोकांना देखून समजायला ना आणि किती म्हणले तू हजार केन्ना जाऊ आणि मग नाच करूया